आजीच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत तवा पिझ्झा। त्याचं तुम्हाला मी साहित्य सांगते। मैदा 1 वाटी, टोमॅटो सॉस, टोमॅटो, कांदा, शिमला मिरची, शेव, दही, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा। आपण कांदा टाकून घेऊया कढईमध्ये। टोमॅटो, शिमला, एक मिनिट आपण याला परतून घेऊया। याचा कलर नाही बदलून द्यायचा। 1 मिनिट झालेला मी मंद आचेवरच परतून घेतले। मी आता गॅस बंद करते। मी मैदा चाळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दही घालूया आपण। बेकिंग पावडर, बेकिंग सोडा अर्धा चमचा, थोडंसं तेल, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा साखर। आपण हे सगळं मिक्स करून घेऊया। थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेऊया। आपला गोळा भिजवून झालेला आहे। मी त्याला तेल लावून झाकून ठेवून देते 5 मिनिटं। झाकण ठेवून देते। आपली 5 मिनिटं झालेले आहेत। पण झाकण काढून पीठ एकसारखं करून घेऊया। भिजवलेलं गोळा आपला गोळा छान झालेला आहे। मी एकसारखा करून घेते असे। पिठाचा गोळा छान भिजलेला आहे। मी आता पळपटावर ठेवून लाटून घेते। थोडंसं हाताने वरची थापून घेते। थोडंसं मी लाटून घेते। आपली पोळी एकसारखी लाटून झालेली आहे। मी आता तव्यावर टाकून घेते। तव्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे। मी त्याच्यावर आता पोळी घालून टाकते तव्यावर। आपण काटे चमच्याने याला टोचा मारून घेऊया। काटे चमच्याने टोचे मारून झालेले आहेत आपल्या पोळीला। मी आता गॅसवर तवा ठेवून देते, मंद गॅसवर। गॅसवर मी तवा ठेवला आहे। झाकून ठेवते पोळी। 10 मिनिटं असं ठेवायचं। आपण 10 मिनिटं झालेले आहेत। आपण झाकण काढून बघूया। मस्त झालाय। आपण याला आता पलटी करून घेऊया। मी गॅस बंद करते। आपण तवा खाली घेऊया। याला आपण तेल लावून घेऊन ये। या पोळीला आपण सगळीकडनं तेल पसरून घेऊया चमच्याने। आपण टोमॅटो सॉस लावून घेऊया या पोळीला। परतलेल्या भाज्या आपण लावून घेऊया। भाज्या आपल्या सगळ्या लावून झालेल्या आहेत। मी चिली फिश टाकून घेते त्याच्यावरती। चीज खिसून घालते मी वरून। चीज आपलं खिसून झालेलं आहे। मी थोडीशी शेव टाकते त्याच्यावर। गॅसवर मी तवा ठेवून देते। पण झाकण ठेवून देऊया।
10 मिनिटासाठी ठेवले. आपली 10 मिनिटं झाली आहेत. मी गॅस विझवून टाकते. हो, मस्त झालाय. ताटामध्ये मी काढून घेते. आपला पिझ्झा तयार आहे. मी 4 पीस करून घेते याचे. आपली आजची रेसिपी तयार आहे. तुम्हाला आवडल्याचे तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा.